नमस्कार. नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मालवणी पद्धतीने इरडांची चटणी बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. इरडांची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 8 ते 10 लाल बेडगी मिरची आपण भिजत ठेवली आहे, 1 वाटी किसलेलं खोबरं, 1 उभा चिरलेला कांदा, अर्धी वाटी चिंच, 1 लहान चमचा हळद, अर्धी वाटी धणे, 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 5 ते 6 त्रिफळं, 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि इरडा. इरडांना तारले असेही म्हटले जाते. आत्ता आपण मिक्सरच्या भांड्यात बेडगी लाल मिरची आणि धणे वाटून घेणार आहोत. मिरची आणि धणे आपण 15 मिनिटं गरम पाण्यात भिजत ठेवले होते. मिरची आणि धणे थोडे भरडले गेले आहेत. यामध्ये थोडं पाणी घालू आणि पुन्हा वाटून घेऊ. आपण पाहू शकतो मिरचीची पेस्ट होऊ लागली आहे. आता यामध्ये लसूण पाकळ्या घालू, आलं आणि त्रिफळं, चिंच. मी इथे चिंच वापरत आहे, तुम्ही कोकमही वापरू शकता आणि वाटून घेऊ. आपण पाहू शकतो याची मस्त पेस्ट झाली आहे. आता यामध्ये किसलेलं खोबरं घालू, उभा चिरलेला कांदा आणि थोडं पाणी घालून पुन्हा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आणि आपलं वाटण रेडी आहे. आपण पाहू शकतो इरडा आपण व्यवस्थित साफ करून घेतली आहेत. आता याला हळद आणि मीठ लावून अर्धा तास व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊ. हळद आणि मिठासोबत आपण मगाशी जे वाटण वाटलं ते पण माशांना लावून घेऊ. आता एका कढईत आपण तेल गरम करून घेऊ. तेल गरम झाले आहे. यामध्ये आपण लसूण पाकळ्या घालू. लसूण आपण ठेचून घेतली आहे. थोडा बारीक चिरलेला कांदा. थोडा वेळ यावर झाकण ठेवू. आता यामध्ये मॅरिनेट केलेले मासे घालून पुन्हा यावर झाकण ठेवू. थोडं पाणी घालून पुन्हा यावर झाकण ठेवू आणि उकळी येऊ देऊ. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपली इरडांची चटणी रेडी आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.